माझी केलवलकर. मी आज डिस्चार्ज होते आहे. आम्हाला बेबी गर्ल झाली आहे आणि ऑन 2nd of June. आणि मी तुम्हाला माझा मेडिकल हॉस्पिटलमध्ये जो अनुभव आहे तो सांगते आहे. सो बेसिकली मला माझी खूप कॉम्प्लिकेशन्स होते, थायरॉईड, डायबिटीज वगैरे. सो माझी जी प्रिव्हियस डॉक्टर होती त्यांनी मला रिकमेंड केलं की मेडिकल हॉस्पिटलमध्ये तुम्ही जा, तिकडे तुम्हाला सर्विस चांगली मिळेल. आणि तिकडे मला सांगितलं होतं की मे बी माझ्या बाळाला NICU ची यु नो गरज लागेल, तर म्हणून मी बेडेकर हॉस्पिटल प्रेफर केलं. आणि इकडे मी थोडे वेबसाईट आधी चेक केली होती, तर इकडचे फोटोज, क्लिनलीनेस बघून तर मला ते सगळे फोटोज खूप आवडले. आणि त्याचे व्हिडिओज, त्याच्यावरती रिव्ह्यूज टाकले होते, ते खूप आवडले. सो मी इकडे आली आणि फर्स्ट टाईम मी जेव्हा डॉक्टरांना भेटलो तेव्हा मला असं वाटलं की अरे यु नो किती म्हणजे इझिली बोलून टाकलं त्यांनी, म्हणजे की काही काळजी करायची गरज नाही. म्हणजे आधीच्या डॉक्टरांनी आम्हाला थोडंसं सांगितलं होतं की असं करायला लागेल, तसं करायला लागेल, पण वेळेक डॉक्टर बोलले की नाही, तू काय काळजी करू नकोस, तू आमच्याकडे आली आहेस, सगळं नीट होईल, सगळं नॅचरल असतं. आणि ही वॉज व्हेरी पॉझिटिव्ह अबाउट इट, तर आम्हाला खूप आवडलं. इवन माझे हजबंड ईशान केलवलकर ते पण खूप बोलत होते की असं पाहिजे की पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असेल तर आपल्या पेशंट्सना पण थोडंसं असं मोटिवेशन मिळतं की यु नो की हां ठीक आहे, डॉक्टर जर बोलत आहेत की सगळं नीट होईल तर होईलच नाही. तर म्हणून ते फर्स्ट टाईम वी मेट, इट वॉज व्हेरी गुड एक्सपिरियन्स. आणि तिकडे OPD मध्ये येस थोडी गर्दी होती, मे बी तेव्हा असं वाटलं की खूप गर्दीमध्ये येतात, पण इकड तिकडची सर्विस खूप चांगली होती की स्टेप बाय स्टेप सगळे प्रोसेस तुम्ही आतमध्ये जाता, मग त्याच्यानंतर तुम्हाला स्पेशल रूममध्ये बसवता, त्याच्यानंतर सोनोग्राफी, काइंड ऑफ सोनोग्राफी होते आणि प्रत्येक वेळेला तुम्हाला बाळाला बघायला मिळतं सोनोग्राफीमध्ये, तर ते खूप छान वाटतं. आधीच्या डॉक्टरांकडे ते तसं नव्हतं होत, ते ओनली वेन वी यूज टू गो टू सोनोग्राफी तेव्हाच आम्हाला बाळाला बघायला मिळायचं, तर इकडे आल्या ते आम्हाला रोज बघायला मिळायचं, म्हणजे एव्हरी विजिट ते आम्हाला खूप आवडलं. मग ते OPD चा एक्सपिरियन्स झाला आणि इवन तिकडचे नर्सेस खूप चांगले आहेत, खूप नीट बोलतात, त्या पोलाईट आहेत. तर म्हणजे तुम्हाला असं तुम्ही एकतर यु नो क्लिनिकमध्ये काइंड ऑफ टेन्शन घेऊन येतात आणि कोविडमध्ये तर आम्ही खूप टेन्स होतो, पण ते लोकं खूप कोऑपरेटिव्ह आहेत आणि मास्क घालतात, सगळं हायजीन फॉलो करतात आणि ते फॉलो करायला पण लावतात दुसऱ्या पेशंट्सना. दॅट वॉज द बेस्ट थिंग अबाउट देम, की असं नाही की स्वतः फॉलो केलं, त्यांनी दुसऱ्यांना पण सांगितलं की नाही तुम्ही असं केलं पाहिजे. तर ते आम्हाला खूप आवडलं की आम्हाला घरी गेलं ते टेन्शन नव्हतं की कोविड आम्हाला होईल की काय होईल, तर ते दॅट वॉज ऑल अबाउट OPD. आणि एक होतं की सगळ्या टेस्ट तिकडेच होतात, म्हणजे बेडेकर हॉस्पिटल सोडून कुठे जायची गरज नाहीतर आम्हाला टेस्ट इकडे तिकडे करायचं, लॅबमध्ये जा, दुसरे पेशंट मिळतात, तसं काही नव्हतं, इकडेच होतात सगळ्या. आणि हे खूप सपोर्टिव्ह आहेत आणि जर काय भीती असेल ते पण दूर करतात काही असेल तरी. हो आणि तेच होतं, म्हणजे इकडे तिकडे जाण्यापेक्षा सगळं एव्हरीथिंग इन वन हॉस्पिटल सगळं झालं, त्याच्यामुळे आमचा हे जाणार येण्याचा वेळ पण वाचला, टेन्शन पण नव्हतं कोविडमुळे की सगळं एका ठिकाणी झालं, त्याच विजिटमध्ये एकाच विजिटमध्ये सगळं कम्प्लीट झालं, म्हणून आम्हाला पण बरं वाटायचं. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो 1st of June. तर वी टूक स्पेशल रूम आणि खूप चांगली सर्विस होती. खूप डॉक्टरांनी ऍक्च्युली नॅचरल व्हायला खूप प्रयत्न केला. 29 तारीख आम्हाला आमची ड्यू डेट होती, पण तरी झाल्यासुद्धा मग रोज आम्ही NST वगैरे करायला यायचो आणि मग डॉक्टरांनी खूप सपोर्ट केला की नॅचरल होईल असं, पण थोडं कॉम्प्लिकेशन झालं, याची शुगर लो झाली म्हणून मग सिझेरियन झालं, पण ते पण 15 मिनिटात झालं आणि आता तिला काहीच पेन होत नाही 2-3 दिवसात.
आणि तेव्हा पण डॉक्टर प्रत्येक स्टेप मध्ये आम्हाला सांगत होते, असं नव्हतं की जस्ट एकदा सांगितलं, एकाच विजिट म्हणजे एकदाच येऊन गेले आणि 5 मिनिटं बोलले आणि निघून गेले. युजली मी खूप माझ्या फ्रेंड्सकडून ऐकलं आहे की डॉक्टर ये बोलायला मागत नाही किंवा इनकम्प्लीट इन्फॉर्मेशन देतात, तर असं नाही आहे. इवन जो डॉक्टर एकदा आले असले इकडे तरी पण त्यांचे असिस्टंट डॉक्टर्स वगैरे सगळे एक एकदा येऊन जात होते आणि मला भेटून जात होते. सो मला पण ते यु नो माझे काही डाऊट्स होते क्लिअर करायचे होते, तर माझे सगळे डाऊट्स क्लिअर झाले आणि मला टेन्शन नव्हतं की ऑपरेशनच्या वेळेला काय कॉम्प्लिकेशन्स येतील किंवा काय असेल. एव्हरीथिंग वेंट स्मूथली आणि तिकडे सिस्टर्स पण प्रत्येक वेळेला येऊन तुम्हाला एक्सप्लेन करून सांगत होते की ओके मी आता हे करते तर तुला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, थोडंच दुखणार आहे. म्हणजे असं डायरेक्टली करत नव्हते म्हणून ते खूप मला आवडलं की यु नो हे म्हणजे आपलं आपण प्रिपेअर्ड असतो मेंटली की आपल्याला काही होणार नाही तर आणि शॉक नाही बसत, म्हणजे असं बीपी वगैरे शूट नाही होत त्या कारणामुळे. मग त्याच्यानंतर आपण रात्री 2:30 वाजता चहा पण दिली, चहा दिला जेव्हा त्यांचं 7 तास झाले ऑपरेशन करून, म्हणजे तसं म्हणजे मग त्यांना तेवढी ताकद आली आहे, मग चहा बिस्किट वगैरे खायला दिली रात्री आणि जेवण पण खूप छान आहे त्याचं. आणि तेच ऑपरेशनमध्ये पण जाताना वगैरे सगळे असिस्टंट डॉक्टर्स होते, सगळे माझ्याशी बोलत होते. इवन ॲनेस्थेशियाचे डॉक्टर होते ते पण असं अरे काय चाललं आहे कसं चाललं आहे म्हणजे एकदम असं नॉर्मल वाटायला सुरुवात होते. म्हणजे तुमचं माइंड रिफ्लेक्ट करून टाकतात की अरे तुझं आता ऑपरेशन होणार आहे. तू म्हणजे खूप लोकांचं ऐकलं आहे की बीपी शूट होतं आणि मग त्याच्यानंतर ऑपरेशनमध्ये थोडंसं काही ना काही ते कॉम्प्लिकेशन्स येतात, पण माझं असं हे लोक सगळे बोलत होते काय कसं ठीक आहे ना हे आहे ना ते आहे ना आणि आय वॉज लाईक अरे झालं पण कम्प्लीट झालं एका तासात मी बाहेर. आणि मग त्याच्यानंतर बाहेर आली इकडे रूममध्ये रूम सर्विस पण खूप चांगला आहे. सगळ्या काकी वगैरे जे क्लीन करायला येतात क्लीन करायला तर दिवसातून 2 तर मी मिनिमम बघितलं, बाकीच्या वेळेला मी कदाचित झोपली असेल पण येतातच. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे आता माझं सी सेक्शन झालं तर युरिन बॅग लावली होती तर ते क्लीन करायला, मग त्याच्यानंतर वॉशरूम साफ करायला सारखी येत असतात. इवन तुम्हाला खायला काय हवं असेल लाईक टाईमली नाश्ता मिळतो, टाईमली जेवण मिळतं आणि लिटरली खूप मस्त जेवण असतं. म्हणजे आणि आम्ही म्हणजे मी आणि माझे हस्बंड तर प्युअर नॉन व्हेजिटेरियन आहोत, म्हणजे खूप नॉनव्हेज आवडतं आणि आम्हाला असं वाटलं ते इकडे येऊन आम्हाला काय खायला देतील, पण लिटरली आम्ही खूप खाल्लं. आम्हाला असं नॉनव्हेजची आठवण नाही आली त्यामुळे तर ते खूप छान होतं. आणि इवन त्याच्यानंतर 4 दिवस आमच्या इकडे जे स्पेशल रूममध्ये स्टे होता त्यावेळेला नर्सेस सारख्या येऊन जायच्या, कधी पण गरज असेल बेल वाजवली लगेच यायच्या. सो सर्विस खूपच छान होते आणि म्हणजे मी हॉस्पिटलला तर मिस नाही करणार पण येस मी ह्या लोकांना खूप मिस करेन की खूप चांगले होते, सगळेच खूप चांगले होते आणि छान बोलायचे. आणि तुम्हाला असं उगाच यु नो आता मला उठायला पण होत नव्हतं पण नर्स आहेत त्या मोटिवेट करतात तुम्हाला की नाही तुम्ही उठून ती बघा, तर हे सगळं असं पॉझिटिव्ह बोलणं आणि छान छान बोलणं ते खूप मोटिवेट करतं. आणि मी खूप लवकर मला असं वाटलं होतं मी उभी पण नाही राहू शकणार 5 दिवस आणि खूप पेन होत होतं फर्स्ट 2 डेज, पण सिरियसली मी खूप लवकर रिकवर केलं त्यामुळे. सो हा माझा फुल एक्सपिरियन्स होता अँड रिअली थँक्यू एव्हरी वन. मी बाळाकडून पण थँक्यू होणार हो ना. तर थँक्यू थँक्यू.